टियरकोट टियरकोट जय मल्हार का जय घोष। हळद बेल भंडाराची उधळण। फुलांनी सजवलेल्या छत्र्या। मानाच्या सासन काठ्या। जोबदाराचा घोडा। रात्रीच्या प्रकाशात आकर्षक दिसणारे आकाश पाळणे। खवयांसाठी मेजवानी। आणि खरेदीची लगबग। हा आहे श्री खंडोबा आणि म्हाळसा यांच्या विवाह सोहळ्याचा थाटमाट। जी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलोय थेट आकाशातून साताऱ्याच्या पालच्या यात्रेची विहंगम सफर। पाहणार आहोत या यात्रेतले विविध रंग। दक्षिण भारतातील महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या तीन राज्यातून 8 ते 10 लाख भाविकांच्या उपस्थितीत सातारा जिल्ह्यातील पाल येथील श्री खंडोबा श्री म्हाळसाकांत विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतो। येळकोट येळकोट जल म्हणणार आणि खंडोबाच्या नावानं चांगभल्याचा गजर करत आणि भंडारा आणि खोबऱ्याच्या उधळणीत हा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतो। यासाठी गेल्या अनेक दशकापासूनची ही परंपरा आजही कायम आहे। ही परंपरा आहे तरी कशी हे आपण जाणून घेऊया। सातारा जिल्ह्याच्या कराड तालुक्यातलं पाल हे श्री खंडोबाचं प्रसिद्ध देवस्थान। महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान। पाल मधल्या श्री खंडोबा आणि म्हाळसाचा विवाह सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी लाखो भाविक इथे येतात। आज आपणही हा विवाह सोहळा अनुभवणार आहोत आणि सोबतच कशी आहे ही यात्रा ते देखील जाणून घेणार आहोत। सह्याद्रीच्या कुशीतून वाहणारी तारळी नदी आणि नदी तीराला बसलेल्या पाल गावाची ओळख मल्हारी म्हाळसाकांताच्या रूपानं आहे। हा खंडेराया भक्तांची आर्तहाक ऐकण्यासाठी इथे युगानुयुगांपासून असल्याची भाविकांची श्रद्धा आहे। पालचं हे देवस्थान अत्यंत जागृत असल्याचं मानलं जातं। छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही हे मंदिर असल्याचे पुरावे सापडतात। शिवरायांनी काळभोर पाटील घराण्याला खंडोबा म्हाळसाकांत देवाचा मान दिला आहे। आता हा मान श्रीमंत देवराज पाटील यांच्याकडे आहे। पालाईच्या नावावरूनच या क्षेत्राला पाली असं नाव पडलं असावं। विजयनगरच्या राज्यात हे गाव इसवीसन विक्रम संवत 1024 मध्ये वसलंय। सध्याचं पाली म्हणजेच फार वर्षांपूर्वी काळगंगेच्या दोन्ही बाजूंनी असलेल्या विंध्यवासिनीचा डोंगर आणि समनामीर डोंगराच्या संपूर्ण परिसरात अरण्य पसरलेलं होतं। गवळीवाड्यात भगीरथी नावाची गवळण होती। ती शिवभक्त होती। तिच्याबरोबर गवळी आणि धनगरवाड्यातले स्त्री पुरुष महादेवाला पूजत। भागीरथी गवळण पालीसारखी सडपातळ असल्यानं सर्वजण तिला पालाई देवी म्हणू लागले। तिची भक्ती पाहून मार्तंड भैरवानं पालाईला दृष्टांत दिला आणि पूर्वेकडील डोंगराच्या कड्यात आपलं अस्तित्व असल्याचं सांगितलं। त्या ठिकाणी ती गेली असता तिला त्या ठिकाणी भंडारा उधळला जाऊ लागला। पालाईची कपिला गाय दुधाच्या धारा सोडू लागली। पालाईनं खोदून पाहिलं असता तिला त्या जागी खंडोबा लिंग रूपात प्रकट झाल्याचं आढळलं। तिनं त्या लिंगाची मनोभावे पूजा केली। खंडोबा तिला प्रसन्न झाला आणि तिला वर मागण्यास सांगितलं। खंडोबाच्या वरामुळे पालाईला गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारातच स्थान मिळालं अशी दंतकथा सांगितली जाते। मार्तंड भैरव म्हाळसा देवीचं स्थान शंभूघळीत आहे। डोंगर माथ्यावर मिरजेचा मीरासाहेबांचा दर्गा आहे। पश्चिमेस विंध्यवासिनी डोंगरावर इजाई देवी, वाघदेवी, चांभारीचा नाईकबा मंदिर असून दक्षिणेला शंभू महादेवाचं स्थान आहे। वाळवंटाच्या उत्तर काठावर चिरंजीव माऊलीचं मंदिर असून नदीकाठी श्री समर्थ रामदास स्वामींचे पट्ट शिष्य रंगनाथ स्वामींची समाधी आहे। तसंच गावाच्या उत्तर विभागात नदीकाठी पूर्वामुखी म्हाळसा आणि मार्तंड शुभविवाहाचा मंगल मंडप आहे। महालक्ष्मी, महामारी आणि म्हसोबा अशी अनेक देवदेवतांची मंदिरं नदीच्या पूर्वेकडे आहेत।
श्री खंडोबा देवालयाची आणि शिखराची बांधणी विजयनगरच्या स्वराज्याच्या वेळची आहे. देवस्थान हिमाडपंथी असून जवळपास 1000 वर्षांपूर्वीचं असल्याचं सांगितलं जातं. दाक्षिणात्य शिल्प आणि वस्तुकलेचा उत्कृष्ट संगम या देवालयाच्या बांधणीतून आपल्याला पाहायला मिळतो. मंदिरात कधीही नारळ वाढवत नाही. दरवर्षी गावची यात्रा, दसरा, चंपाषष्ठी, खंडेनवमी आणि इतर सण समारंभ या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरे होतात. इथला श्री खंडोबा आणि म्हाळसाचा विवाह सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक इथे दरवर्षी येतात. पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबा आणि म्हाळसा देवीचं लग्न लागतं. त्याची पौराणिक कथा मोठी रंजक आहे. मानकऱ्यांकडून श्री खंडोबा आणि म्हाळसा यांची शाही मिरवणूक काढण्यात येते. विवाह सोहळ्यासाठी तारळी नदीकाठी मोठी लगबग असते. सकाळपासूनच वऱ्हाडी एकत्र येण्यास सुरुवात होते. त्यात शेकडो वर्षांपासून मान ठरलेले आहेत. वऱ्हाडी, कुरवल्या, बैलगाडी, हत्ती, सारथी, रखवालदार, वाजंत्री, आरसा धरणारे घोडेस्वार असे मान आजही पाहायला मिळतात. रथाच्या मिरवणुकीसमोर बैलगाड्यांचा मान देखील महत्वाचा असतो. साताऱ्यातल्या निनाम आणि सांगलीतल्या रेठरे हरणाक्ष या बैलगाड्यांना हा मान आहे. आम्ही खूप वर्षापासून इथे येतो पालीमध्ये, तर आम्हाला खूप मोठा मान दिला जातो ह्या यात्रेत. 2 नंबरचा गाडा आमचा मानाच आहे असं. आणि ह्या यात्रेला आम्ही गाव आमचं सहभागी होतं. आमची मित्रमंडळी सगळेजण सहभागी होतात. चांगले उत्साहाने यात्रा पार पाडली जाते. पारंपरिक आमचं वडिलांच्यापासून म्हणजे आजोबांच्यापासून पिढ्यानपिढ्या हे आमचा आम्हाला याचा मान आहे. ही देवाची सेवा करायची संधी मिळते हे आमचं भाग्यच मानायचं. पवार भाऊकीतल्या आमच्या मानाच्या म्हणजे गावाच्या मानकरी म्हणून हा गाडा रेट्याना शिवून पिढ्यानपिढ्या येतो यात्रेला. मुख्य मानकरी श्रीमंत देवराज पाटील हे दुपारी 2 सुमारास त्यांच्या वाड्यातून भव्य रथातून वाजत मंदिराकडे मार्गस्थ होतात. 2 वर्षांपूर्वीपर्यंत हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येत असे. मात्र आता असा सागवान लाकडात तयार केलेला 19 फूट उंचीचा आकर्षक नक्षीकाम असलेला रथ तयार करण्यात आला आहे. पाल यात्रेमध्ये श्री खंडोबा राया व म्हाळसा कांतांना या 2 देवांना घेऊन जाणारा रथ फार फार महत्त्वाचा आहे. आपण पाहू शकता की पाठीमागं हा जो रथ आहे तो 19 फुटाचा हा तयार केलेला हा रथ. यापूर्वी हत्तीवरून ही मिरवणूक निघायची, मात्र 2 वर्षापासून हा रथ वापरला जातो आहे. आणि या रथावर पूर्ण वरती श्रीमंत देवराज पाटील हे जो मुख्य मानकरी आहेत ते या ठिकाणी बसलेले असतात. आणि हा रथ जो आहे तो पूर्ण सागवानामध्ये आणि पूर्णपणे रेखीव पद्धतीने तयार केलेला हा रथ आहे. या रथाची उंची साधारणतः 19 फुटाची ही जी उंची आहे ती उंची अशी केलेली आहे की छत्रपती शिवाजीच्या काळापासून किंवा ती किंबहुना राजे महाराजे ज्या पद्धतीनं लग्नासाठी जे बोहल्यावर जात होते त्या पद्धतीनं या देवांना घेऊन हे श्रीमंत देवराज पाटील हे या ठिकाणी होऊन जाण्याची ही जी प्रथा आहे ती आजही अखंड कायम आहे. आणि हा जो रथ आहे तो गेल्या 2 वर्षापासून हा कायमस्वरूपी ठेवण्यात आलेला आहे. दुपारी 3 वाजता प्रमुख मानकरी श्रीमंत देवराज पाटील हे पूजा करून देवाची मूर्ती आपल्या पोटाशी बांधून पालखीत मूर्ती ठेवतात. त्यानंतर नंदी, कासव यांना अर्धप्रदक्षिणा घालून पालखीतून देव दक्षिणेकडील दरवाजाकडे आणले जातात. मिरवणूक मुख्य चौकात आल्यानंतर भाविकांकडून भंडारा खोबऱ्याची उधळण होते. यावेळी यळकोट यळकोट जय मल्हारचा जयघोष सुरू असतो. संध्याकाळी 6 सुमारास गोरज मुहूर्तावर मुख्य मिरवणूक तारळी नदी पात्राकडून मारुती मंदिर मार्गे बोहल्यावर येते. देव मंडपात आणले जातात, त्यांना स्नान घातलं जातं आणि त्यानंतर मानकरी देवांना बोहल्यावर चढवतात. पारंपरिक पद्धतीनं लाखो भाविकांच्या साक्षीनं श्री खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह सोहळा संपन्न होतो. पाल यात्रेचं प्रमुख आकर्षण म्हणजे श्री खंडोबा म्हाळसाकांत विवाह सोहळा. आणि आपण पाठीमागं या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी जे मंदिर आहे या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर या श्री खंडोबा आणि म्हाळसाकांताच्या 2 मूर्त्या या मुख्य मानकरी श्रीमंत देवराज पाटील हे रथावरून घेऊन आल्यानंतर या ठिकाणी लग्न बोहण्यावर जाण्याची ही परंपरा आहे. या ठिकाणी लाखो भाविक जे आहेत ते भंडारा आणि खोबऱ्याच्या उधळण करताना आपण पाहू शकता की
महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, या तीन राज्यातून लाखो भाविक या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं आणि श्रद्धेनं या ठिकाणी येत असतात. आणि हा जो विवाह सोहळा आहे, हा विवाह सोहळ्याला उपस्थित राहून आपल्या एक जो आध्यात्मिक आनंद आहे तो व्यक्त करण्याचा एक मोठा आनंद या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहेत. वऱ्हाडी मानकरी मंडळींचं या ठिकाणी आगमन होतं, त्यांचं देवस्थान कारखान्याच्या वतीनं स्वागत केलं जातं आणि वाड्यावरती येऊन मानकऱ्यांना या ठिकाणी आम्ही लग्नासाठी आलेलो आहोत असं या ठिकाणी हजेरी लावतात, मानाचं श्रीफळ त्या ठिकाणी देतात आणि त्यांचा पाहुणचार होऊन या ठिकाणी मिरवणुकीची सोहळा सुरुवात होते. हा मल्हारी माळसाकांत म्हणजे शंकराचा अवतार आहे, स्वयंभू पिंड आहे की ते पिंड त्या ठिकाणी मणी मल्हाराचा या ठिकाणी वध केला. मल्हारी माळसाकांतानं, शंकरानं मल्हारी माळसाकांतांचं रूप घेऊन मणी मल्हार राक्षसांचा वध केला. आणि त्या ठिकाणी एक होल आहे स्वयंभू पिंडीच्या, तिथं जरी तुम्ही कितीही पाणी ओतलं तर त्याचा अंत लागत नाही. खंडोबा आणि म्हसा यांचा विवाह सोहळा इथे पाली येथे संपन्न होतो आणि पाली येथे स्वतः स्वयंभू महादेवानी लिंग रूपात अवतार प्रकट केलेला आहे. आमच्या आजोबा पण जवळपासून आम्हाला मानभेद मिळालेला आहे. हा जो कारखाना रखवलदार म्हणून आमची जी नेमणूक झालेली आहे ही आम्ही दरवर्षी पारंपरिक पद्धतीने आम्ही करत असतो. यात्रेत पलीकडच्या पालीत बाहुल्यापाशी लग्न लागतात. लग्न लागले की 5 दिवसानंतर पाकाणीचा उत्सव असतो. त्या पाकाणीच्या उत्सवात गावकरी सगळे मिळून पालीच्या यात्रेमधून देवाला आंघोळ घालण्याचा कार्यक्रम होतो. महाराष्ट्रासोबतच इतर राज्यातले अनेक जाती धर्माचे जवळपास 8 लाख भाविक या विवाह सोहळ्याला उपस्थित असतात. 2 दिवस तारळी नदी, मंदिर परिसर, गाव आणि गावाभोवतालचा परिसर भाविकांनी असा गजबजून जातो. कडाक्याच्या थंडीतही केवळ हा सोहळा पाहण्यासाठी भाविक इथे गर्दी करतात. मुख्य मंदिरासोबतच इथे बानुबाईची देखील मूर्ती पाहायला मिळते. मंदिरातला मुख्य गाभारा हेमाडपंथी असून नक्षीकाम अतिशय सुरेख आहे. 1024 मध्ये हे मंदिर बांधल्याचे पुरावे सापडतात. त्यानंतर संताजी धनाजींनी सभा मंडपाचं दगडी नक्षीकाम केलंय. खंडोबा आणि म्हाळसा देवीच्या मूर्तीसाठी भाविकांच्या मदतीतून 14 किलो चांदी आणि 66 किलो पितळेचं सिंहासन बनवण्यात आलं. या मूर्तीच्या दोन्ही बाजूस पितळेपासून तयार केलेले 2 सिंह तयार करण्यात आले. आकर्षक सिंहासनामुळे मंदिराच्या वैभवात भर पडली आहे. पाली येथील श्री खंडोबा श्री म्हाळसाकांत मंदिराला तब्बल 1000 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि आपण सध्या उभे आहोत गाभाऱ्यामध्ये. आपण पाहू शकता की या ठिकाणी श्री खंडोबा श्री म्हाळसाकांतांची अत्यंत देखणी आणि विलोभनीय ही जी मूर्ती आहे, ह्या मूर्तीला जवळजवळ 1000 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जो चांदीचा जो सिंहासन आहे, या सिंहासनावर बसलेली ही जी मूर्ती आहे, हे 14 किलो जे चांदीचं सिंहासन आहे हे भाविकांच्या मदतीतून आणि भाविकांनी केलेल्या दानातून हे तयार केलेलं आहे. दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा म्हणून पाल मधल्या यात्रेचं महत्व आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेची यात्रा म्हणून ही यात्रा परिचित आहे. देवाचा जय जयकार, वाद्यांच्या गजरानं यात्रेतलं वातावरण भक्तिमय होतं. वाघ्या मुरळीचं जागरण, गोंधळ, शाहिरी पोवाड्यांनी वातावरणात एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. पाल देवस्थानमध्ये देवाचा या ठिकाणी विवाह सोहळा संपन्न होतो आणि त्यासाठी इथून मानकरी येतात आणि त्यानंतर मिरवणूक सुरू होती. या मिरवणुकीवर भंडारा, खोबरं उधळणं आणि देवा दर्शन घेणं या उद्देशानं लोक वर्षभर वाट पाहतात आणि इथं दर्शन घेण्यासाठी येतात. मोठ्या उत्साहानं या यात्रा साजरी होते आणि या यात्रेमध्ये विशेषतः प्रशासन योग्य ती खबरदारी घेण्याचा प्रयत्न करते. त्याच पद्धतीनं देवस्थान कमिटी आणि ग्रामपंचायत यांचं सर्वांचं एक चांगल्या प्रकारे नियोजन या ठिकाणी घडतं. कष्टकरी, श्रमकरी आणि बहुजन समाजाचं आराध्य दैवत म्हणून पालीचा गौरव केला जातो. श्री खंडेराया हे कष्टकरी जनतेचं दैवत
म्हणून आपल्याला याचा उल्लेख आढळतो. आणि फक्त महाराष्ट्रच नाही तर आंध्र कर्नाटक यातून बहुसंख्येनं 7 ते 8 लाख भाविक या खंडेरायाच्या भूमीत नतमस्तक होण्यासाठी येतात. गावोगावच्या यात्रा म्हणजे केवळ उत्सव नसतो तर सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन साजरा केलेला हा एक मेळा असतो. इथे कुठलाही भेदभाव नसतो. यात्रा म्हणजे फक्त उत्सव नसतो तर तो असतो एकात्मतेचा आणि आध्यात्मिक एकचा एक सुरेख संगम. हा संगम पाहायला मिळाला सातारा जिल्ह्यातील पाल येथील खंडोबा यात्रेमध्ये. येळकोट येळकोट जलमानलारच्या या जयघोषात अगदी पाल पंढरी ही सोनेमय होऊन गेली होती. आणि अशाच पद्धतीनं अशा यात्रांचा हा सुरेख संगम या सर्व ठिकाणी पाहायला मिळतोय. पालच्या यात्रेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सर्व भाविकांनी आपापल्या घरातून आणलेली चटणी भाकरी. आपली शिदोरीची गाठोडी सोडून मनमुराद पुणे एकत्र जेवण्याचा आनंद भाविक घेतात. खरं तर गावोगावच्या जत्रा ह्या एक वेगळा दृष्टिकोन ठेवून केलेल्या आहेत असं एक समोर येतंय. महत्त्वाचं म्हणजे सर्व जाती धर्मातील लोक याचबरोबर वेगवेगळ्या गावातील लोक येऊन स्वतःचं घरून भाकरी चपाती याचबरोबर माद्या आणि वेगळंवेगळं भाज्या घेऊन या ठिकाणी येऊन स्वतः येऊन इथं जेवण करताना दिसतात. आपण पाहू शकता की या ठिकाणी खरं तर पाली येथील यात्रा ही सर्व 3 राज्यातील इतर लोक येतात. वेगळ्या भागातले या गावातील लोक येतात. हे येताना लोकं आपलं स्वतःचं जेवण डबा घेऊन आणि इथं येतात की जेणेकरून ह्या खंडोबाचं माळसांचं इथं दर्शन व्हावं, विवाह सोहळ्याला इथं उपस्थित राहावी आणि इथं येऊन घरून आणलेले 4 घास इथं निवांतपणे खाता यावेत हा उद्देशानं. याचबरोबर ह्या यात्रेचा उद्देश देखील असा असतो की या यात्रेच्या निमित्तानं सर्व जाती धर्मातील वेगवेगळ्या गावातील लोक इथं एकत्र येऊन एकमेकाशी संवाद साधण्याचं एक चांगलं माध्यम या ठिकाणी पाहायला मिळतंय. पालच्या या यात्रेत खाद्यपदार्थांची अशी वेलचेल असते, खरेदीसाठी झुंबड उडालेली दिसते. सोबतच आकाश पाळणे, टुरिंग टॉकीज, तमाशा याद्वारे मनोरंजन होतं. कोट्यवधींची उलाढाल या यात्रेतून होते. या जत्रेमुळे कराड व पाटण तालुक्यातील डोंगराळ भागातील अनेक छोट्या मोठ्या उद्योगधंदे चालत असतात. उदाहरणं घ्यायला झालं तर भंडारा, खोबरं, बिबा यासारखे छोटे छोटे जे आहेत की मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असते. कराड तालुक्यातील ऐतिहासिक पालनगरीमध्ये आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र या 3 राज्यातील कष्टकरी गरीब लोकांचे जे आराध्य दैवत आहेत ते या पालनगरीत खंडोबाच्या विवाह सोहळ्यासाठी येत असतात. गौरज मुहूर्तावर संध्याकाळी हा विवाह सोहळा पार पडतो. या संध्याकाळच्या हा क्षण टिपण्यासाठी तोपर्यंत भाविक या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण करत असतात. भाविकांची मोठी उपस्थिती लक्षात घेता सुरक्षेसाठी प्रशासनाकडून मोठ्या उपाययोजना केल्या जातात. जिल्हा प्रशासनानं गेल्या काही वर्षांपासून यात्रेसाठी बदल सुचवले. देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांकडूनही नेटकं नियोजन केलं जातं. जवळपास 700 पोलीस कर्मचारी आणि 50 अधिकारी, सातारा जिल्हाधिकारी कार्यालय, कराड तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी यात्रेसाठी मेहनत घेतात. विशेषतः अन्न भेसळ तपासणी पथक आणि आरोग्य कर्मचारी पथकाची मोठी जबाबदारी असते. जो मोठ्या प्रमाणात मनोरंजन, खाऊची दुकानं किंवा असं यात्रा स्वरूपात जे आहे ते एका बाजूला त्याचं व्यवस्था केलेली आहे, त्या मोठ्या प्रमाणात लोक तिकडे डिवाईड होतात आणि वाळवण जे आहे ते दुसऱ्या बाजूला रस्त्याच्या जो फार मोठा एरिया मिळाला तिथे चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून लोकांना मुक्तपणे तिथे यात्रेचं साठी फिरता यावं आणि रथाची जी मिरवणूक आहे त्याच्या वाटेत काही अडचणी येऊ नये असं साधारण नियोजन केलेलं आहे. अतिशय यशस्वी आणि चांगलं नियोजन आहे. आम्ही यात्रेपूर्वीच 3 दिवसापूर्वी जी दुकानं लागणार आहेत त्यांचे जे खाऊ पदार्थ आहेत त्याची सर्व तपासणी केलेली आहे. रेग्युलरसुद्धा त्यांनी अन्नपदार्थ बनवताना कशा पद्धतीनं त्यांनी बनवायला पाहिजे, त्या ठिकाणी वापरले जाणारे पदार्थ, पाणी याची सगळी आम्ही दक्षता घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे आरोग्य विभागाचे जे पथकं आहेत ते सुद्धा ह्या सर्व बाबीची तपासणी घेत आहे. इव्हन तपासणी करून सुद्धा आम्ही त्यांना खात्रीनिशी प्रमाणपत्रसुद्धा देत आहे. या 8 दिवसासाठी पूर्णतः पोलीस प्रशासनानं टोटल 50 अधिकारी, साधारण 300 कर्मचारी आणि 200 होमगार्ड असा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. येळकोट येळकोट जय मल्हा, सदानंदाचा उदो उदो करत अवघी पाल नगरी बेल भंडाऱ्याच्या उधळीनं पिवळी धमक होते. विवाह सोहळा संपल्यानंतर देव हनुमान मंदिर परिसरात विसाव्यासाठी आणण्याची परंपरा आहे. शेकडो वर्षांपासून पालमध्ये आध्यात्मिकतेचा अनोखा भक्तिभाव पाहायला मिळतो. असा हा सोहळा एकदा तरी अनुभवावा असाच आहे.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।